पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी मल्हार टीव्ही न्यूज सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट. राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघाच्या पनवेल महापालिका कर्मचारी संघाच्या वतीने मंगळवारी कामगार कर्मचारी मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. सफाई कामगार दिनाचे औचित्य साधून ज्येष्ठ नागरिक संघाच्या सभागृहात झालेल्या मेळाव्याचे उद्घाटन संघाचे उपाध्यक्ष संतोष घरत यांच्या हस्ते करण्यात आले. या मेळावा संघाचे राष्ट्रीय महासचिव एन बी कुर्णे यांच्या अध्यक्षतेखाली झाला. राष्ट्रीय सफाई कामगार दिनानिमित्त पनवेल येथे कामगार कर्मचारी मार्गदर्शन मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. पनवेल महापालिका राष्ट्रीय मूल निवासी कर्मचारी संघाच्या वतीने आयोजित या मेळाव्याला महापौर डॉक्टर कविता चौतमोल, उपमहापौर चारुशीला घरत, सभागृह नेते परेश ठाकूर, अतिरिक्त आयुक्त डॉक्टर प्रशांत रसाळ, ज्येष्ठ कामगार नेते जगदीश खैरालिया, संघाचे महासचिव सतीश चिंडालिया, जिल्हा कार्याध्यक्ष संजय घरत, कोषाध्यक्ष शरद कांबळे, सहकार्याध्यक्ष संतोष सोनावणे, कैलास सोलंकी, मनोज गायकवाड, माया पवार, सागर खरारे, दीपक शिलकन, गुरुनाथ भगत यांच्यासह पदाधिकारी आणि कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मेळाव्यात महापौर डॉक्टर कविता चौतमोल, सभागृह नेते परेश ठाकूर यांच्यासह मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करून राष्ट्रीय सफाई कामगार दिनाच्या कामगारांना शुभेच्छा दिल्या. मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात ज्या प्रकारे आपल्याला त्या तिथे विस्कळीत झालेली यंत्रणा ही आपल्याला दिसून येते, त्या प्रकारे पनवेलचं चित्र असूनही पनवेल हे आतापर्यंत नेहमी सकारात्मक दृष्टिकोन असलेल्या जनतेचं ठिकाण म्हणूनच आपल्याला ओळख आहे. म्हणून तिथे एअरपोर्ट असेल किंवा या इथे जेएनपीडी पोर्ट असेल किंवा या इथे आणखीन इतर सांगा कुठले नॅशनल हायवेचे प्रोजेक्ट असतील किंवा या इथे आणखीन सिडकोचे प्रोजेक्ट असतील, या इथे प्रोजेक्टला विरोध झालेला नाही आहे. या इथे जो प्रोजेक्ट येतोय तो प्रोजेक्ट कशा प्रकारे या इथे प्रकल्पग्रस्तांच्या वर डील करणार आहे, येथील जे प्रोजेक्ट्स आहेत हे कशा प्रकारे येथील जनतेच्या विकासाच्या दृष्टीने ते साधा याचे दृष्टिकोन ठेवणार आहेत हे नेहमी याला महत्त्व राहिलेलं आहे. आमदार प्रशांत ठाकूर यांनी जनतेच्या आर्थिक किंवा जनतेच्या आणखीन फक्त समजा काही शैक्षणिक असं काही एक समजा विशिष्ट दृष्टिकोन न ठेवता सर्वांगीण दृष्टिकोन ठेवलेला आहे की सर्वांगीण प्रगती व्हायला पाहिजे ह्या जनतेची. जर आपल्याला आर्थिक, शैक्षणिक, सामाजिक आणखीन त्याचबरोबर कला, क्रीडा या सर्व गोष्टींवर जर त्याची प्रगती होऊ शकली तरच ही आपली जनता आहे ही सध्या स्वतःचा भविष्य काळामध्ये चिरकालीन अशी स्वतःची प्रगती करू शकेल. सफाई कामगार हे आपले बंधूच आहेत, त्यांना होणारा त्रास हा निश्चित कमी झाला किंवा त्यांच्यावरचा लोड कमी झाला तर उलट चांगली गोष्ट आहे. ते तर काम करण्यासाठी तयारच आहेत ना, ते कुठे म्हणतात की रात्र टाकू नका आम्ही उचलणार नाही. अहो रात्र पावसात तर मी स्वतः बघते किती ठिकाणी आता गटारांमध्ये चोकअप झालं होतं, मी स्वतः पावसात गेले तर अक्षरशः मी बघितलेले कर्मचारी अक्षरशः उघडे कर्मचारी त्या पाण्यामध्ये उतरलेले. मी त्यांना बोलले की अरे थांबायला कमीत कमी क्लोज द्या आणि गमकूट द्या. मी स्वतः डोळ्यांनी ह्या पावसाळ्यात बघितलेलं आहे की अतिशय म्हणजे कुठल्याही गोष्टीचा विचार न करता नाल्यांमध्ये कर्मचारी एका मिनिटात उतरून जातात. स्वतःच्या तब्येतीची काळजी न करता, स्वतःच्या स्वतःची काळजी न करता ते फक्त पालिकेसाठी अहोरात्र मेहनत करतात. तर सर्वप्रथम मी त्यांना ह्या गोष्टीसाठी माझ्याकडून तरी मी त्यांना ॲप्रिशिएट करते आणि त्यांना मी वंदन करते की खरंच एवढं चांगलं काम तुम्ही करत आहात. जरी आपलं हे सफाईचं काम असेल पण मला वाटतं की ह्या कामासारखं उत्कृष्ट काम कुठे नाही आहे, कारण सफाई केल्यानंतरच त्या ठिकाणी आपल्याला लक्ष्मी बघायला मिळते आणि तेच काम आपण करत आहात. आपल्या हातातच मेन काम आहे असं समजून आपण आपलं काम पूजेसारखं करा. नक्कीच आपल्याला आपल्या कामामध्ये आणि आपल्या सर्व याच्यामध्ये यश मिळेल.